गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त शांतता समितीची बैठक नायगाव येथे संपन्न. नांदेड जिल्ह्यातील नायगाव पोलीस ठाणे अंतर्गत गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर संयुक्त शांतता समितीची बैठक संपन्न झाली आहे. घालून दिलेल्या नियमांचे सर्वांनी पालन करावे. गणेश मंडळाला कोणतेही गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यावी. यासह अन्य कायदेशीर बाबींवर चर्चा करण्यात आली. यावेळी नायगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वसुंधरा बोरगावकर, तहसीलदार मंजुषा भगत, गट विकास अधिकारी वाजे यासह आरोग्य विभाग, कृषी विभागातील अधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी पोलीस निरीक्षक तहसीलदार मंजुषा भगत काय म्हणाल्या पाहूया. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी एल व्ही रानडे, नांदेड. आज कमिटीची मीटिंग घेण्यात आली. सर्व गणेश भक्तांना, पदाधिकाऱ्यांना यांना सूचना देण्यात आल्या. ज्या सर्वसाधारण सूचना असतात की जे गणेश उत्सवाच्या निमित्ताने मंडप उभारण्यात येतात त्यामध्ये जे लाइटिंग व्यवस्था असते त्याची परवानगी घेण्यात यावी. गणेशोत्सवासाठी सर्व परवानग्या त्यांनी, ज्या रीतसर परवानग्या आहेत त्या सर्व परवानग्या घेण्यात याव्या. त्यांना पुन्हा एकदा विनंती आहे की सदरील गणपती उत्सव हा शांततेत पार पाडावा, ही नम्र विनंती पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. नायगाव शहरामध्ये पोलीस प्रशासनाकडून किती कर्मचाऱ्याची हे करण्यात आलेली आहे? आपल्याकडे अवेलेबल 25 कर्मचारी आहे आणि होमगार्ड 25 बोलवण्यात आलेले आहेत. आणि जवळ आपण कृषी कॉलेजकडून विनंती करण्यात येत आहे, त्यांच्याकडून आपण स्वयंसेवक म्हणून 200 मुलांची नेमणूक करण्यात येणार आहे. 2023 रोजी गणपती प्रतिष्ठापना होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की आपण ती जी प्रतिष्ठापना आहे ती शांततेत आणि उत्साहाने साजरी करावी. कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी.